जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला। तर भावांनो, आपला आजचा जे काही व्हिडिओ आहे ते खरंच खूप खास झालं आहे, कारण आपला आजचा जे काही व्हिडिओ आहे ते आपण राणी तू मे राजा जे काही सॉन्ग आहे, तुम्ही डेमोला व्हिडिओ तर बघितलाच असेल, त्या सॉन्गवर आपण हा व्हिडिओ केलेला आहे। या व्हिडिओचं जे काही सॉन्ग आहे ते मी मध्ये दाखवू शकलो नाही, कारण कॉपीराइट क्लेमचा इश्यू आलेला आहे, त्याच्यामुळे मी ते सॉन्ग नाही दाखवू शकलो। पण आजचा जे काही व्हिडिओ ते खरंच खूप डेंजर झालेला आहे। तुम्हाला मी व्हिडिओला जे काही RGB वाला आणि नॉर्मलवाला जे काही दोन्ही व्हिडिओ जे काही डेमो बनवून दाखवलेले आहे, तुम्हाला जे आपण म्हणजे कलरमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्ही त्याच्यामध्ये हा व्हिडिओ बनवू शकता। हा व्हिडिओ जे काय आहे ते आपण alight मोशन ॲपमध्ये केलेला आहे, आणि alight मोशन ॲपचं जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तिथे तुम्हाला जायचं आहे आणि एक डाउनलोड नावाचं बटन भेटेल, तुम्हाला तिथे थोडं शोधायचं आहे आणि डाउनलोडच्या बटनवर टच करून तुम्हाला आपलं जे काही alight मोशन ॲप आहे ते तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे। alight मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दोन बीटमार्क बघायला भेटतील, एक फर्स्ट बीटमार्क नावाची आणि एक बीटमार्क नावाची। तुम्हाला हे दोन्ही बीटमार्क इन्स्टॉल करायचे आहे, आपलं शेक इफेक्ट इन्स्टॉल करायचं आहे, आणि जर तुम्हाला तुमचे फोटो लावायचे असतील तर तुम्ही ते लावू शकता, किंवा तुम्हाला जर मी जे दिलेले फोटो पाहिजे असतील तर ते तुम्हाला ऑल मटेरियल सोबत मी दिलेले आहे। त्या सगळ्यांची लिंक जे काय ते तुम्हाला आपली ऑफिशियल वेबसाईटला मिळून जाईल, किंवा लिंक इज इन डिस्क्रिप्शन। तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन जे काही मटेरियल आहे किंवा बीटमार्क शेक इफेक्ट आहे ते तिथे जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता। तर चला भावना, आपण तुमचा जराही सुद्धा न वेळ घालवता आपला आजचा जे काही व्हिडिओ आहे तिथं आपण चालू करूया। तर भावनो, सगळ्यात आधी तुम्हाला आपला alight मोशन ॲप इथे चालू करून घ्यायचं आहे। बघू शकता alight मोशन ॲप इथे चालू केलेलं आहे। alight मोशन ॲप चालू केल्यानंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये जाऊन, जसं मी सांगितलो आज आपल्याला दोन बीटमार्क लागतील, तर फर्स्ट बीटमार्क राणी तू मे राजा आणि पुन्हा बीटमार्क राणी तू मे राजा, हे जे काही दोन्ही बीटमार्क आहे इथे इन्स्टॉल करायचे, आणि जे काही शेक इफेक्ट आहे ते इथे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। हे दोन्ही इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी आपल्या बीटमार्कमध्ये इथं जायचं आहे। भावनो, आपल्या बीटमार्कमध्ये गेल्यानंतर बघू शकता हे जे काही आपली बीटमार्क आहे ते 9 सेकंदापर्यंत आहे, 9.02 सेकंदापर्यंत आहे। तर तुम्हाला काय करायचं, या प्रत्येक बीटमार्कमध्ये तुम्हाला एक फोटो इथे लावून टाकायचा आहे। बघू शकता सुरुवातीला येऊन तुम्हाला जे आपण फोटो इथं ॲड करायचा आहे ते फोटो इथे ॲड करायचं, इथे येऊन याला ट्रिम करायचं एक्स्ट्राचा पार्ट, आणि वरच्या 3 डॉटवर जाऊन फिल जे काही कंपोजिशन एरिया जे काय आहे ते इथं तुम्हाला करून टाकायचं आहे। तर अशा प्रकारे तुमचे जे सगळे काही फोटो आहे ते सगळे तुम्हाला इथं असे ॲड करून घ्यायचे आहे। तर आपण काय करूया, लवकरात लवकर जे काही 9.02 सेकंदापर्यंत आपले जेवढे काही फोटो आहे ते इथं लवकरात लवकर ॲड करून घेऊया। तर भावनो, तुम्ही इथं बघू शकता आपण आपले जे काही फोटो आहे ते सगळ्या फोटो आपल्या बीटमार्कमध्ये म्हणजे 9.02च्या बीटमार्कपर्यंत सगळे फोटो आपण इथे ॲड केलेले आहे। सगळे फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावनो, सिम्पली तुम्हाला ते बॅक येऊन आपले जे काही प्रोजेक्ट्समध्ये जाऊन जे काही शेक इफेक्ट आहे, शेक इफेक्टमध्ये जाऊन जे काही पहिल्यावाला इफेक्ट आहे, बघू शकता या फोटोला जे काही इफेक्ट असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून इफेक्ट्समध्ये जाऊन कॉपी पेस्ट करायचं आहे, आणि आपल्या जे काही फर्स्ट बीटमार्क आहे त्याच्यामध्ये आपण जेवढे काही फोटो लावले त्या सगळ्या फोटोना हा इफेक्ट जे काय तिथं पेस्ट करत राहायचं आहे। भावनो, या इफेक्टमध्ये जे काय मी तुम्हाला RGB वाला कलर इथं पेस्ट करून दिलेला आहे, तुम्ही एकदम खाली बघू शकता, इथे तुम्हाला चॅनलमध्ये एक RGB दिसेल। हे तुम्हाला जर नसेल पाहिजे तर तुम्ही याचा डोळा बंद करू शकता, जर पाहिजे असेल तर तुम्ही त्याचा डोळा चालू करू शकता। तुम्ही जे डेमोला बघितलं तर एका याच्यात मी RGB चालू ठेवलेला आहे आणि एका याच्यात RGB बंद ठेवलेला आहे। तर तुम्हाला जे काही आवडेल, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट RGBचं जे काही डोळा आहे तिथं बंद करू शकता। बघू शकता RGBचा डोळा इथं बंद करायचा, इथून इथं कॉपी पेस्ट करून पुन्हा पुढच्या फोटोना हा इथं पेस्ट करत राहायचं आहे। पण मला इथं या व्हिडिओमध्ये RGB पाहिजे, त्यासाठी मी काय करतो, फक्त सगळ्या फोटोंना हा जे काही इफेक्ट आहे फक्त त्याचं लवकरात लवकर सिलेक्ट करून असते जे काही पेस्ट इफेक्टचं ऑप्शन येईल ते इथं करून घेतो। बघू शकता तुम्हाला सगळ्या फोटोंना इथं इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्टचे जे काही ऑप्शन आहे ते इथं तुम्हाला करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपले जेवढे काही फोटो आहे त्या सगळ्या फोटोंना फक्त तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, असं ते इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जायचं आहे, आणि पेस्ट इफेक्टचे जे काही ऑप्शन आहे तिथे तुम्हाला टच करून टाकायचं आहे। तर अशा प्रकारे तुमच्या जेवढे काही फोटो असतील त्या सगळ्या फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट इथं लावून टाकायचा आहे। तर आपण काय करूया भावनो, लवकरात लवकर आपला हा जे काही इफेक्ट आहे ते सगळे आपल्या फोटोंना इथं लावून घेऊया। तर भावनो, या ठिकाणी आपण जेवढे काही फोटो आहे त्या सगळ्या फोटोंना आपला हा जे काही इफेक्ट आहे तिथं लावलेला आहे। हा इफेक्ट लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता इथं जे काही फोटो आहे आपले तिथे फ्रेममध्ये तुम्हाला ब्लर दिसत असेल, पण जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करशाल तेव्हा एकदम HD मध्ये सेव्ह होतील। तर इथे तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, एक्सपोर्टचा ऑप्शन टच करून हा जे काही व्हिडिओ आहे ते एक्सपोर्ट करून तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। सगळ्यात आधी हे 9.02 म्हणजे फर्स्ट बीटमार्कमध्ये सगळे फोटो लावून त्यांना पहिल्या नंबरला जे काही इफेक्ट आहे तिथे लावायचं आहे शेक इफेक्टमध्ये जाऊन सगळ्या फोटोंना, आणि हा वाला व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे, आणि ते एक सेव्हचं ऑप्शन येईल त्यावर टच करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। तर आपण हे एक्सपोर्टिंग इथं होऊ देऊया, व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। तर भावनो, हा वाला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला क्लोज करायचा आहे। क्लोज केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे, आणि आपल्या प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये जसं तुम्ही याल तर इथं तुम्हाला जे काही आपण बीटमार्क राणी तू मे राजा जे काही प्रोजेक्ट इन्स्टॉल केलता त्यामध्ये जाऊन आता तुम्हाला काय करायचं भावनो, इथे तुम्हाला इग्नोर करा सध्या पुरतं,
तुम्ही या ठिकाणी जा 9.42 सेकंदाला आणि इथं सुद्धा सेम प्रोसेस तुम्हाला फक्त आपले फोटो इथे सिलेक्ट करायचे आहे, फोटो इथे लावायचे आहे, वरच्या 3 डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरिया जे काय आहे ते इथं तुम्हाला इथं करून टाकायचं आहे. बघू शकता ही प्रोसेस तुम्हाला म्हणजे सगळीकडे इथे फॉलो करायची आहे 9.42च्या बीटमार्कपर्यंत पासून ते 28.02च्या बीटमार्कपर्यंत. तरी आपण या सगळ्या बीटमार्कमध्ये आपले जे काही फुल HD फोटो इथे लावून घेऊया आणि वरच्या 3 डॉटवर जाऊन त्यांना इथे फिल स्क्रीनचं जे काही ऑप्शन आहे ते इथं करून घेऊया. तर भावनो या ठिकाणी बघू शकता आपण सगळ्या आपल्या बीटमार्कमध्ये हे जे काही फोटो आहे आपले ते इथं लावलेले आपले जे काही बीटमार्क जे काही म्हणजे दुसरे बीटमार्क आहे त्यामध्ये आपण सगळे फोटो इथे लावलेले आहे. तर यानंतर तुम्हाला अगदी सुरुवातीला जाऊन काय करायचं आहे म्हणजे एकदम 0.0200वर येऊन मीडियामध्ये जाऊन जे आता आपण व्हिडिओ एक्सपोर्ट केला म्हणजे आपल्या पहिल्या बीटमार्कमध्ये जे काही फोटो ॲड करून आपण जे काही व्हिडिओ एक्सपोर्ट केला ते व्हिडिओ तुम्हाला इथं लावून टाकायचा आहे. बघू शकता त्या व्हिडिओची काही ड्युरेशन 9.42 आणि ही इथून असं इथं बरोबर इथं एक्झॅक्टली मॅच होऊन जाईल. तर एवढं मॅच झाल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे या व्हिडिओला इथं सिलेक्ट करून म्हणजे जे काही तुम्ही पहिले व्हिडिओ लावला त्याला इथं सिलेक्ट करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला इथं सर्च करायचं टाईल TILE. बघू शकता हे टाईल सर्च केल्यानंतर जे काही पहिल्यावाला इफेक्ट येईल त्याची तुम्हाला स्टँडर्ड सेटिंग इथे ॲड करून मिरर जे काय ते तुम्हाला ते चालू करून घ्यायचं आहे. पुन्हा बॅक येऊन मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हे जे काही 3 नंबरचं ऑप्शन आहे यामध्ये जाऊन या फोटोला म्हणजे या व्हिडिओला तुम्हाला त्याचं छोटं करायचं आहे. बघू शकता तुम्हाला एकदा बॅक घेऊन आपले जे काही टाईल्सचे जे काही मिरर आहे ते एकदा इथं ऑफ करायला लागेल. टाईलचं मिरर ऑफ केल्यानंतर पुन्हा मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्हाला याला इथं असं छोटं करायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं 6 म्हणजे असे 6 फ्रेम ठेवू शकता अशा प्रकारे किंवा अजून छोटं करून तुम्ही इथं वाढू शकता. म्हणजे या ठिकाणी किती होतील बघू शकता तुम्ही इथं बघू शकता वरती जे काही 5 आणि खालच्या बाजून म्हणजे एकूण 10 फ्रेम असे तुम्ही इथे ठेवू शकता. तुमच्यामध्ये तुम्ही किती पण इथे फ्रेम ठेवू शकता अजून छोटंसुद्धा करू शकता. बघू शकता इतकं छोटं पण हे खूप ओव्हर होऊन जाईल त्यासाठी तुम्ही मिनिमम ते एवढं ठेवू शकता 10 फ्रेम किंवा याला अजूनसुद्धा जर छोटं करायचं असेल तर अशा प्रकारे इथे 6 फ्रेम जे काय आहेत ते इथे ठेवू शकता. तर आपण काय करूया या व्हिडिओ इथे 10 फ्रेम जे काय तिथे ठेवून टाकूया काय अशा प्रकारे तुम्हाला झूम करायचं आहे. आणि जर तुम्ही या सुरुवातीपासून जाऊन प्ले केलं तर बघू शकता अशा प्रकारे जे काही फिट आहे तिथं होऊन जाईल. आता व्हिडिओ थोडा म्हणजे लॅग माराल पण जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह कराल तर एकदम फुल HD हा व्हिडिओ सेव्ह होईल. तर हे व्हिडिओ झाल्यानंतर आता फक्त बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन बघू शकता शेक इफेक्टमधला आपला जे काही 2 नंबरचा इफेक्ट आहे हा वाला इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचा आहे कॉपी पेस्ट करायचा आहे. आणि आपल्या पुन्हा जे काही बीटमार्क आहे फर्स्ट बीटमार्कचं आता आपलं काम झालेलं आहे. आता आपली जे काही बीटमार्क आहे मेनवाली त्यामध्ये जाऊन हा इफेक्ट तुम्हाला इथं लावून टाकायचा आहे. बघू शकता इथं हा इफेक्ट लावायचा आहे. आणि याला सुद्धा मी तुम्हाला इफेक्ट्समध्ये जर तुम्ही जाल तर तुम्हाला इथं दिसून येईल की मी इथं 2 नंबर जे काही RGB वाला इफेक्ट आहे ते सुद्धा इथं लावून दिलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लावू शकता. जर नसेल पाहिजे तर याचा जे काही डोळा बंद करायचा पुन्हा या 3 डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचा आणि बाकी जे काही इफेक्ट तुम्ही कॉपी केला ते समोरच्या व्हिडिओना म्हणजे समोरच्या फोटोना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पण आपल्याला इथे पाहिजे RGB इफेक्ट त्यासाठी आपण फक्त फोटोला सिलेक्ट करून फोटोला सिलेक्ट करून हा इफेक्ट लावूया. पण याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे जे काही एक फोटोचा इथं गॅप ठेवायचा आहे. बघू शकता या फोटोला तुम्हाला इफेक्ट हा नाही लावायचा तर आपण हा इफेक्ट इथे लावून काढून टाकूया. एक फोटोचा गॅप ठेवूया आणि या फोटोला हा इफेक्ट इथं लावून टाकूया. पुन्हा काय करूया पुन्हा या फोटोचा इथे गॅप ठेवून पुन्हा या फोटोला इथं आपण इफेक्ट इथे लावून टाकूया. पुन्हा आपलं जे काही बॅक येऊन म्हणजे हे जे काही फोटो आहे याला आपण हा इफेक्ट इथे लावून टाकूया. म्हणजे एक फोटो तुम्हाला हा इफेक्ट लावायचा आहे. जे काही आपण फोटोचा गॅप सोडत आहे त्या ठिकाणी आपल्याला 2 नंबरचा इफेक्ट जे काही आपल्या शेक इफेक्टमध्ये आहे ते इथे लावायचं आहे. तर अशा प्रकारे जेवढे काही फोटो आहे तुमच्याजवळ त्या सगळ्या फोटोंना तुम्हाला हा 2 नंबरचा जे काही इफेक्ट आहे ते एका फोटोचा म्हणजे एक फोटोचा गॅप सोडून तुम्हाला हा इथे लावायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी जेवढे काही फोटो आहे माझ्याजवळ त्या सगळ्या फोटोंना हा इफेक्ट इथे सिलेक्ट करतो आणि खालच्या इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटच्या ऑप्शनमध्ये जाऊन जे काही इफेक्ट आहे तिथं पेस्ट करून टाकतो. त्या इफेक्टमध्ये जे काही RGB इफेक्ट आहे तुम्हाला जर पाहिजे नसेल तर तुम्ही तिथे रिमूव्ह करू शकता. फक्त तुम्हाला जे काही RGB जे काही कलर आहे तिथे एक डोळा येईल ते डोळा इथं फक्त तुम्हाला असं इथं बंद करायचं आहे. ते तुमच्या मनाने जर तुम्हाला इफेक्ट आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता. जर नसेल आवडत तर तुम्ही ते बंद करू शकता. तर अशा प्रकारे एक फोटोचा गॅप सोडून तुम्हाला जे काही इफेक्ट आहे तिथे लावून टाकायचं. बघतो याला इफेक्ट आहे तर आपण याला इथं हा इफेक्ट इथं लावून टाकूया. तर बघू शकता आपण हा जे काही इफेक्ट आहे ते एक फोटोचा इथे गॅप सोडून बरोबर इथं लावलेला आहे. बघू शकता या फोटोला इफेक्ट आहे पुन्हा या फोटोला नाही आहे. तर आपण असे ते जे काही इफेक्ट आहे तिथे बरोबर इथं लावलेलं आहे. तर हे सगळं झाल्यानंतर आता आपल्याला जे काही 2 नंबरचा इफेक्ट आहे तिथं पेस्ट करायचं आहे तर आपण ते इथं करून घेऊया. तर त्यासाठी तुम्हाला इथं बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये इथं जायचं आहे. तर भावना आता आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन आपले जे काही 3 नंबरचा इफेक्ट आहे हा वाला इफेक्ट तुम्हाला इफेक्ट्समध्ये जाऊन कॉपी पेस्ट करायचा आणि पुन्हा आपल्या जे काही बीट मार्क आहे आपली जे काही मेन बीट मार्क आहे त्यामध्ये जाऊन आता जे काही उरलेले फोटो आहे ज्यांना आपण
इफेक्ट लावला नव्हता त्या फोटोना तुम्हाला हा इफेक्ट इथे लावून टाकायचा आहे। या इफेक्टमध्ये सुद्धा मी तुम्हाला RGB इफेक्ट इथं आधीच ऑलरेडी पेस्ट केलेला आहे। तुम्हाला जर नसेल पाहिजे तर तुम्ही याचा सिधे डोळा बंद करू शकता, ते तुमच्या मनाने आहे। तुम्हाला हवा असेल तर लावू शकता, नसेल हवा तर तुम्ही त्याचे डोळा बंद करून पुन्हा इफेक्ट इथे कॉपी करायचं आहे। जेव्हा तुम्ही त्याचा डोळा बंद करशाल तेव्हा आणि पुन्हा तुमचे जे काही फोटो आहे त्यांना तुम्ही ते इफेक्ट इथे पेस्ट करू शकता। तर अशा प्रकारे आपण जेवढे काही फोटो आहे त्या सगळ्या फोटोंना हा इफेक्ट इथे लावून टाकूया। बघू शकता आपण एक फोटोचा इथे गॅप सोडला होता, त्यासाठी आता उरलेले एक फोटो होते त्या सगळ्या फोटोंना आपण हा जे काही 3 नंबरचा इफेक्ट आहे आणि एकदम लास्टवाला इफेक्ट आहे ती तसं इथं पेस्ट करून घेऊया। बघू शकता आपण सगळ्या फोटोंना हा इफेक्ट अशा प्रकारे इथं पेस्ट करून घेत आहे। तर लवकरात लवकर होईल तेवढं आपण सगळ्या फोटोंना हा जे काही इफेक्ट आहे आपला 3 नंबरचा ती अशा प्रकारे पेस्ट करून घेऊया। तर आपलं ह्याला इथं डिलीट करून फोटोला सिलेक्ट करून 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्टची जे ऑप्शन आहे तिथं करून घेऊया। तर भावनो हे एवढं झाल्यानंतर बघू शकता आपण सगळ्या फोटोंना हा इफेक्ट इथं लावलेला आहे। हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला जाऊन तुमचं जे काही लोगो आहे तिथे लावून टाकायचं आहे। लोगो जर तुम्ही केला नसेल किंवा करायचा असेल तर त्यावर मी एक सेपरेट ट्युटोरियल केलेलं आहे आणि त्या व्हिडिओची लिंक जे काय मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे। तर ते तुम्ही व्हिडिओ बघून अशा प्रकारचे लोगो इथं करू शकता। याला तुम्हाला सिलेक्ट करून ॲड करायचं आहे। ॲड केल्यानंतर मूव्ह ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन लोगोला तुम्हाला छोटं करायचं आहे। तुमच्या मनात तुम्ही लोगोची साईज ॲडजस्ट करू शकता आणि 1 नंबरला जाऊन म्हणजे 1 नंबर जे ऑप्शन आहे त्यामध्ये जाऊन तुमच्या लोगोला तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता। तर आपण लोगोला इथे ॲडजस्ट करून लोगोची ड्युरेशन इथून शेवटपर्यंत वाढून टाकूया। अशा प्रकारे आपण याची ड्युरेशन वाढून ब्लेंडिंगमध्ये जाऊन कॉन्स्ट्रॅक्टमध्ये जाऊन याची जे काही ब्लेंडिंग आहे तिथं ओव्हरलेमध्ये करून घेऊया। तर हे एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं भावनो वरच्या एक्सपोर्टच्या ऑप्शनवर टच करून व्हिडिओचा ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला आपला हावाला जे काही व्हिडिओ आहे तिथे एक्सपोर्टवर टाकून टाकायचा आहे। एक्सपोर्टिंग पूर्ण झाल्यानंतर इथे एक सेव्हचा ऑप्शन येईल, तर त्यावर टच करून तुम्हाला हावाला व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून टाकायचा आहे। तर भावनो या ठिकाणी आपला व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला आहे। तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। चॅनलला पहिल्यांदा असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी अशा प्रकारे ट्रेंडिंगमधले व्हिडिओ एडिटिंग मी आपल्या मराठी भाषेत घेऊन येत असतो। आणि भावनो याच्यामध्ये एक मी तुम्हाला सांगायचं राहिलं की जे काही तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ ॲड केलेला आहे एकदम सुरुवातीला जे काही व्हिडिओ आहे त्याचं जे काही ऑडिओ आहे ते तुम्हाला इथं कमी करून टाकायचं आहे। ऑडिओच्या ऑप्शनमध्ये जायचं आणि याचं जे काही ऑडिओ आहे तिथे कमी करायचं आहे आणि पुन्हाच हा व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून टाकायचा आहे। तर एवढं सगळं झाल्यानंतर आपला व्हिडिओ तुम्ही इथे एक्सपोर्ट करून सेव्ह करून घेऊ शकता। तर चला भावना आपण भेटूया तुमच्या सगळ्यांना आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये।